येस. तो काल आपण बीज मंत्र बघितले आपण प्रत्येक चक्राचे. हा, लम वम रम यम हम. हम पर्यंत आपण बघितले काल. यम नाही, यम पर्यंत बघितले, हम पण बघितलं ना. हो. 2 1 3 झाला ना. हा, 2 1 3 हम सगळे पर्यंत झाले होतं. हम्म. बीज मंत्र हा सगळे झाले, हा नवीन खंड हा, आता. बरोबर आहे. नाही, एक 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 सूत्र बाकी आहे फक्त, संपायच्या आधी. हम झालं. हम नंतर हम्म. नंतरचं 2 1 4 सूत्र आहे. स्वर ज्ञानी नरो यंत्र धनम नास्ति ततः परम गम्यते स्वर ज्ञानेन ह्रा ह्रानायासम फलम भवेत. There is no greater wealth greater than the wisdom of the practitioner of the Swara science, because the person who acts according to the Swara gains result without effort. ये लास्ट सूत्र था उसका पण नाही, एक्चुअली. त्याच्या आधी हेडिंग आहे पण पीडीएफ मध्ये आमच्या, द इम्पॉर्टंट पॉइंट ऑफ स्वर योगा असं हेडिंग आहे, त्याच्यानंतर तुम्ही वाचलेलं ते हो सूत्र आहे. हो हो. द इम्पॉर्टंट पॉइंट ऑफ स्वर योगा असं लिहिलेलं आहे तिकडे. पण हा. इथे त्यांनी खंड असा ह्या सूत्राच्या नंतर देवी उवाच सुरुवात केलेली आहे. द अच्छा. नॉलेज ऑफ स्वरा इज द सिक्रेट वेल्थ. देर इज नो अदर वेल्थ बियॉन्ड दॅट, हायर देन दॅट. बिकॉज ऑफ द नॉलेज ऑफ स्वरा वन कॅन अप्रोच एनिथिंग अँड इंडीड कुड गेट द फ्रूट विदाउट एनी एफर्ट, असं त्यांनी दिलंय. अभि देवी उवाच. देवदेव महादेव महाज्ञानम स्वरोदयम त्रिकाल विषयम चैव कथम भवती शंकर. सो देवी म्हणते शिवजींना की गॉड, ओ गॉड ऑफ गॉड्स महादेव, हाऊ डज दिस ग्रेट सायन्स ऑफ स्वरोदया प्रोव्हाइड नॉलेज ऑफ पास्ट प्रेझेंट अँड फ्युचर. त्यांनी सांगितलं ना त्रिकालचं ज्ञान मिळतं, तर कसं काय ते होतं. इकडे दिलंय देवी उवाच. आणि शंकरा, प्लीज टेल मी हाऊ दॅट कुड बी अक्वायर्ड. ओके. ईश्वर उवाच. ईश्वर म्हणतात, अर्थकाल जय प्रश्न शुभाशुभ मिती त्रिधा एतत् त्रिकाल विज्ञानम नान्य ध्ववती सुंदरी. O beautiful one, there are 3 types of auspicious and inauspicious questions pertaining to wealth, kala, and victory belonging to past, present, and future. 3 गोष्टींवरचे 3 प्रकारचे शुभ अशुभ असतात. धन, धनमध्ये तिकडे धन हा शब्द वापरलाय का. त्रिधा एकत्रिकाल विज्ञान नान्यदो अर्थ. धन म्हणजे अर्थकाल. अर्थ, आणि काल. अर्थ. हा. हा. आणि मग काल म्हणजे टाइम रिलेटेड टू लाईफ, आणि विक्ट्री म्हणजे जय बिलॉंगिंग टू पास्ट, प्रेझेंट अँड फ्युचर. दिस नॉलेज ऑफ पास्ट, प्रेझेंट अँड फ्युचर कॅन बी हॅड ओनली थ्रू स्वर योगा अँड नथिंग एल्स. इकडे काय लिहिलंय. देर आर 3 टाइप्स ऑफ नॉलेज. द क्वेश्चन पर्टेनिंग टू वेल्थ, टाइम अँड सक्सेस along with their auspicious inauspicious aspects in the context of the knowledge of threefold times, past, present and future, nothing else than this is possible. तर शंकर म्हणतात की ह्या 3 गोष्टीला घेऊन आपल्याला भूत वर्तमान भविष्याच्या हिशोबाने शुभ अशुभ ते ठरतं. तत्वे शुभाशुभम कार्यम तत्वे जय पराजयो तत्वे शुभिक्ष दुर्भिक्षे तत्वम त्रिपदमुच्यते. By the tattva only one can distinguish auspicious, inauspicious events, victory or defeat, abundance of food or famine. Thus, the tattvas are said to be the cause of the works of the all 3 times. तो ये त्रिकाल पे तत्वा का ही परिणाम होता है, वो बोल रहे. त्रिकालामध्ये शुभ होणार का अशुभ होणार हे तत्वावर अवलंबून आहे. आणि शुभ अशुभ घटनाक्रम किंवा विक्ट्री और डिफीट म्हणजे जय का पराजय, अबंडन्स ऑफ फूड और फॅमिन म्हणजे भरपूर धान्य किंवा मग सुखा, सुखा जो पडेगा. तो ये तत्व पे अवलंबून, इट डिपेंड्स ऑन द तत्वास इज व्हाट दे आर सेइंग. is said to be the affluence and the drought is depending upon the elements. Thus the element is said to have 3 legs. असं इकडे भावसारांनी म्हटलंय की तत्वांना तीन पाय असतात असं म्हणतायत ते.
देवी उवाच देव देव महादेव सर्व संसार सागरे किं नराणं परम मित्रम सर्व कार्यार्थ साधकम. देवी म्हणते देव देव महादेव Dev Dev Mahadev, O God of all gods, in this universe, who is the greatest friend of humans, and what is that by which all desires can be fulfilled? हा मनुष्याचा मित्र कोण असं विचारतंय की ह्या काय भवसागरात आणि सर्व इच्छापूर्ती कशी होणार हे आम्हाला सांगा. ईश्वर उवाच प्राण एव परम मित्र प्राण एव परम सखा प्राणतुल्य परो बुद्धिर्नास्ति बंधुर्नास्ति नास्ति वरानने. ईश्वर म्हणतात प्राणा इज द ग्रेटेस्ट फ्रेंड, प्राणा इज द ग्रेटेस्ट कंपॅनियन. ओ फेअर फेस्ड वन, देर इज नो क्लोजर फ्रेंड इन दिस यूनिवर्स देन प्राणा. प्राणा ही सखा है, प्राणा ही बंधु है और प्राणा से निकट मतलब क्लोजेस्ट फ्रेंड इज अवर प्राणा. श्रीदेवी उवाच कथम प्राणस्थितो वायुदेह किम प्राणरूपकः तत्वेषु संचर त्रपाणे ज्ञायते योगिभिः कथम. Devi said, how does the air reside in the prana, and is the body in the form of prana? How is the prana moving in the tattvas perceived by the yogis? हा मूळ प्रश्न आता इथे सुरू झाले की प्राणामध्ये वायू कसा समावतो हा प्रश्न आहे आणि शरीरामध्ये प्राणाचं स्वरूप काय आहे आणि तत्वांमधनं प्राणा कसा म्हणजे तत्वांमध्ये प्राण योगी लोक कसे ओळखतात हा तिने प्रश्न विचारला. हाऊ इज एअर एस्टॅब्लिश्ड सस्टेन्ड कॉन्स्टिट्यूटेड इन प्राणा, how the body has the form of the prana, and how the prana moving into the elements is known by the yogis. शिव उवाच काया नगर मध्यस्थो मारुतो रक्षपालकः प्रवेशे दशभिः प्रोक्तो निर्गमे द्वादशांगुलः. Shiva said, residing in the center of the body, Pranavayu is like a guard. On entering the body, inhalation, it is said to be 10 fingers long. On leaving exhalation, it is 12. हाँ यहाँ पे क्लियर इंडिकेशन दिया है उन्होंने कि प्राणा जो है ये नगर मध्ये हा शब्द वापरलाय त्यांनी, सेंटर ऑफ द सिटी इन द फॉर्म ऑफ द बॉडी. सो आपल्या नाभीच्या एरियामध्ये हा प्राण असतो आणि श्वास घेताना त्याची लांबी 10 बोट असते आणि श्वास सोडताना त्याची लांबी 12 बोट असते. हे त्यांनी सांगितलेलं. कायानगर मध्ये असतो. काया म्हणजे शरीर, कायानगर मध्ये असतो. हा बरोबर. मारुतो म्हणजे प्राण. प्राण करेक्ट. प्रवेश म्हणजे इनहेलेशन आणि निर्गमे म्हणजे एक्झेलेशन. परफेक्ट. येस. पण श्वास घेताना लांबी कशी मोजणार? श्वास घेतानाची लांबी एवढं लक्षात ठेवायचंय की हा इनहेलेशन एक्झेलेशन हे इनहेलेशन पेक्षा जास्त असतं, एवढं लक्षात ठेवायचं. अच्छा. सेकंदामध्ये मोजू शकशील स्वाती तू. सेकंदामध्ये पण मोजता येईल की सहज श्वासाचं. पण सहज श्वास मोजायचा असेल ना तर आपण जर सजग झालो ना, अवेअर झालो की आपला श्वास बदलतो, म्हणजे आपण त्याच्यावर कंट्रोल आणतो. तो मी तुझा श्वास मोजू शकते की हिनी श्वास घ्यायला सुरुवात केली आणि ती पूर्ण श्वास घ्यायला किती अंक मोजले आणि मग श्वास सोडताना किती अंक मोजले हे मी बघू शकते. पण स्वतः बघणं कठीण आहे, कारण वन्स यू बिकम अवेअर ऑफ युअर ब्रेथ यू विल स्लो डाऊन युअर ब्रेथ. You will unconsciously, subconsciously control the breath. So it's difficult to, check your own breath. All right. So gamane tu chaturvishanne travedastu dhavane maithune panchashashti cha shayane cha shatangulam. At the time of walking, it is 24 fingers. Running, it is 42 fingers. Copulating, it is 65 fingers. Sleeping is 100.
लिंगर्स आहे ते, लिंगर्स. फिंगर्स म्हटलंय लिंगर्स लिंगर्स. अगं, फिंगर्स मला म्हटलं. तर माझ्या इकडे पण आमच्या पीडीएफ फिंगर्स मध्ये फिंगर्स माझ्या येतं. ह्याच्यात लिंगर नहीं नहीं, लिंगर नहीं, एल नहीं. आहे. शायद मिसप्रिंट हुआ है, हाँ, अंगुलम ही हाँ. दिया है। अंगुली बोला अंगुलम है आहे. ना, हा, अंगुलम बोललंय शतांगुलम, वरती. हा. शतांगुलम असं म्हटलंय त्यांनी. हम्म. सो चालताना 24 बोट, धावताना 42, संभोगच्या वेळेला 65 आणि झोपताना 100 बोट लांबी असते. म्हणजे श्वास कमी होतो का? आता दीर्घ झाला की कमी झाला ना? दीर्घ झाला की कमी झाला? हं. हा. प्राणस्य तु गतिर्देवी स्वभाव अंगुला भोजने वमने चैव गतिरष्टाद दश अंगुला. O Devi, prana is naturally 12 fingers in length, but while eating or vomiting it is 18. खाताना त्याची लांबी वाढते. राईट. ओके. एकांगुले कृते न्यूने प्राणे निष्कामता मता आनंदस्तु द्वितीये स्यात्काम शक्ती शक्तीर नाही शक्ती तृतीयके. If a yogi succeeds in reducing the length of the prana by 1 finger out of the 12 fingers, if we successfully reduce the prana by 1 finger, he obtains desirelessness. एक अंगुली भी हमारा लेंथ कम हो गया ना, हमारी इच्छा, मतलब हम संतोष में एंटर होने लगेंगे, इच्छा हमारी कम हो जाएगी. With the reduction of 2 fingers he get bliss. 2 अंगुली अगर कम होता है तो हम उन्मनी अवस्था. If reduced by 3 fingers he gets the energy of love. Into bracket sex लिखा है. Alright, यहाँ पे उन्होंने that they have clarified that. Yeah. म्हणजे कमी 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 श्वास. श्वास, मग तो डीप कसा होईल? एका मिनिटाचा श्वास तुमचा खूप कमी होतो, त्याचा अर्थ तो डीप होत चाललाय. बरोबर ना? 12 फिंगरच्या एक फिंगर कमी केलं. कमी. येस. सो 11 फिंगर्स आणि हम्म. मग 10 फिंगर्स आणि मग 9 फिंगर्स हम्म. लांबी त्याची. त्याची. वाचा सिद्धिश्च चतुर्थे च दूरदृष्टिस्तु पंचमे षष्ठे त्वाकाश गमने आकाश गमने चंडवे काय चंडवे वेगश्च सप्तमे. सप्तम. Reduction of the length of prana by 4 fingers gives the power of speech. Whatever one says comes true. म्हणजे वाचापुरती. येस. 5 टेलिपॅथी होते डेव्हलप. 6 कमी झाली म्हणजे श्वास अर्ध्यावर आला. द एबिलिटी टू लेव्हिटेट, इतके हलके होतो की आपण वी विल लेव्हिटेट. 7 enables one to move with enormous speed. आणि जर 7 अंगुली कमी झाला तर प्रचंड वेगाने आपण ट्रॅव्हल करू शकतो किंवा चालू शकतो. अष्टमे सिद्धयश्चैव नवमे निधयो नव दशमे दशमूर्तिश्च छाया नौकादशे भवेत. Reduction of the length of prana by 8 fingers gives attainment of 8 अष्टसिद्धी, perfection. अष्टसिद्धी प्राप्ती होते जर 8 बोटांनी श्वास तोकडा झाला. 9 अटेनमेंट ऑफ द 9 सिद्धीज. नवसिद्धी म्हणजे ते ऍक्च्युली 9 सिद्धीज इंटू ब्रॅकेट इथे रिचेस लिहिलेलं आहे. तर ते सरांनी आपल्याला 9 हे दिलेलं ना, आरोग्य, ऐश्वर्य, सेकंड लेवलला. हा, नवनिधि है मैम, नवनिधि. यहाँ पे निधी सिद्धी नाही, निधयो निधी. नव निधि ही है. निधि है. नवनिधि बोला तो वो 9 होगा. हेल्थ एंड वेल्थ एंड दिस एंड दैट, ऑल ऑफ दैट. 10 एबिलिटी टू चेंज द बॉडी इनटू 10 फॉर्म्स. दशला 10 रूप घेऊ शकतो आपण. आणि 11 द एबिलिटी टू मेक द बॉडी शॅडोलेस. सावली दिसणार नाही.
आपल्या सिद्धी शरीरात सगळ्या सिद्धीच म्हणजे. हे सगळ्या सिद्धी आहेत. हो. हम्म. द्वादशे हंसचारश्च गगामृतस पिबेत आनखाग्रम प्राणपूर्णे कस्य भक्ष्यम च भोजनम. रिडक्शन ऑफ द लेंथ ऑफ प्राणा बाय 12 फिंगर्स. म्हणजे श्वास थांबला मला वाटतं. 12 बोटं लांब पण नाहीये श्वास. enables one to attain the state of hamsa and drink the nectar of the Ganga to become immortal. The yogi who achieves control over the prana right from his toes to his head needs no food and has no desire to eat. आहाराची गरज लागणार नाही, कारण त्याचा श्वास जो आहे ना तो चालूच नाहीये. तो जिवंत आहे पण श्वास चालू नाहीये. सो देर इज नो लेंथ टू द ब्रेथ. द ब्रेथ इज वॉट एवर इज इंटरनल ब्रीदिंग, आई सपोज सेल्यूलर ब्रीदिंग जो हो रहा है बस उतना ही ब्रीदिंग होता होगा, और बाकी का जो फिजिकल ब्रीदिंग है ये रुक जाता होगा. और ऐसा हुआ तो फिर उसको उसको ओमकार हमसा प्राप्ति, और उसको कुछ भी और वो कितना भी जी सकता है. He can live for as long as he desires. And हे जे आहे बघ इकडे त्यांनी म्हटलंय की शॅडोलेस म्हणजे आपण जे काय म्हणतो त्याला, अमृत किंवा ट्रान्सपरंट असं असेल का? असेल ना, असेल. सिद्धी आहे म्हटल्यावर असू शकतं. म्हणजे ते जे आपण थोडंफार आकाश तत्वाकडे जायला लागतो जास्त. हो हो. इथे त्यांनी काय म्हटलंय, देर वुड बी अ सिद्धी ऑफ स्पीच, क्लिअर ऑडियन्स इन लेसनिंग बाय 4 फिंगर्स. 5 फिंगर्स सिद्धी ऑफ डिस्टंट अँड सटल म्हणजे क्लॅरवॉयन्स. बाय लेसनिंग 6 फिंगर कॅपॅसिटी ऑफ मूव्हिंग इन द स्काय. 7 would be the capacity to achieve fantastic accelerated speed. By lessening 8, all the Ashtasiddhis. By lessening 9, the 9 treasures. 10 fingers, the Siddhi called as Dashamurti. Capacity to assume 10 different forms at a time would be obtained. 11 fingers, lessening the shadow of the aspirant would disappear. म्हणजे ते ऍस्ट्रल ट्रॅव्हल वगैरे अशा असू शकतं. सिद्धी अशा सिद्धी मिळवणारे. सावली पडणार नाही तुमची. हा. द्वादशे हंस चारश्च. हे झालं ना? हो, हे झालं. So by lessening 12 he would arrive at the position of the hamsa. Into bracket, the prana would move all the while through sushumna and would as a result consume the sap in the form of a nectar of the Ganga in this body itself. And when the prana gets permeated up to the nails of the body, top to bottom, within and without, where would then remain to such a person a necessity of eating and drinking? Into bracket, note, this refers to the nectar that trickles down from the moon situated in the Sahasrara Chakra. The place of divine Hamsa is also said to be the same. Not only so, even the place of the holy feet of eternal Guru is said to be again in the same place. हे स्थान अमृतचं आहे, तेच स्थान गुरुचं आहे, आणि तेच स्थान हंसाचं पण आहे. सो एवं प्राणविधी प्रोक्तः सर्व कार्य फलप्रदः ज्ञायते गुरुवाक्येन न विद्याशास्त्र कोटिभिः. Thus the method of achieving all kinds of success through control of prana has been described. This knowledge comes only through the Guru's instruction and no amount of study can provide it. ये ज्ञान सिर्फ गुरु दे सकता है. गुरु के बिना ये खुद से अभ्यास करके मिलने वाली सिद्धियां नहीं है. प्रातश्चंद्रो रविः सायं यदि दैवान्न लभ्यते मध्याग्नि न मध्यरात्राश्च परतस्तु पर्वतते. If by chance the lunar swara does not flow in the morning or solar in the evening, they will come in force after midnight or midday or midnight. तो वो क्या करे, म्हणजे सकाळी उठून चंद्र सुरू व्हायला पाहिजे, पण समजा नाही झाला तर मध्य दिवशी 12 वाजता दुपारी चंद्र सुरू होईल, आणि तसंच संध्याकाळी सूर्य सुरू झाला पाहिजे, पण समजा नाही झाला तर तो मध्यरात्री सुरू होईल. असं एक त्यांनी टाकलेलं आहे. ओके, संपलं इथे हे.
आता क्वेश्चन्स ऑन वॉर. अथ युद्ध प्रकरणम. अथ युद्ध. याचा काही आपल्याला जास्त हा उपयोग नाही. प्रकरण. आय विल जस्ट क्विकली रीड इट. या आय विल येस. जस्ट गो थ्रू इट. दूरयुद्धे जयी चंद्रः समासन्ने दिवाकरः वहन्यागतः पादः सर्वसिद्धिप्रदायकः. If one wants to fight in a distant country, one should follow Chandraswara for victory. If one has to go to battle in a nearby country, one should start in Pingla, step forward with the same foot as the active swara, and it will provide all kinds of success. नियम नाही बदलत, नियम तोच आहे. यात्रारंभे विवाहे च प्रवेश नगरादिके शुभ कार्याणि सिद्धयन्ति चंद्रचारेषु सर्वदा. At the start of the journey, at the time of marriage, or while entering into a city, and for all auspicious work, the Chandraswara should be active in order to get success. अयनति अयनतिथि अयनतिथि दिनेशौ स्वीयतत्वे च युक्ते यदि वहति कदाचिद् दैवयोगेन पुंसां स जयति शून्यं सैन्यम सैन्यं स्तंभ मात्र स्वरेण प्रभवति न च विघ्नं केशवस्यापि लोके. If by good fortune the presiding deity of the northern and southern course of the sun, the lunar day and the solar day are present with their elements in one breath, one can conquer the enemy army merely by holding one's breath, and there will be no obstacle in the spiritual world of Lord Keshava. केशवाचं हे जगत आहे ना, विष्णू जगत आहे, ते आहेत ना करता धरता. आणि ह्याच्यामध्ये अडथळा जे आहे, कुठलाच अडथळा येणार नाही जर आपण श्वास धरून ठेवला तर. कधी? जेव्हा देव दक्षिण आणि उत्तराचं देव पौर्णिमा आणि अमावास्या आणि त्यांचे तत्व जर एकत्र सगळं आलं तर 100% युद्धामध्ये जिंकणार. कोणाला काय हे क्लॅरिफाय करायचंय अजून? No? When there is, while the swara moves through the Chandra Nadi, auspicious act, nahi. When sometimes by chance हे पण झालं, keeping the retinue on the side of which flows the swara continues, whoever repeats the mantra जीवम रक्षा. नाही, हे पुढचं आहे, जाऊ दे, ते काय वेगळं दिलेलं नाहीये तिथे. कुठे होतो आपण? जीवम रक्ष जीवांगे परिधाय च जीवो जपती यो युद्धे जीव जयति मेदिनीम. One who covers his chest with his cloth and repeatedly utters the mantra जीवम रक्षम during battle, युद्धाच्या वेळेला जर छातीच्या इथे कापड ठेवून जीवन रक्षम असं म्हणत राहिला, he survives and also conquers the whole earth. Okay? मला काय आठवलं माहिती? ऑल इज वेल, ऑल इज वेल, All is well. Exactly. भूमौ जले च कर्तव्यं गमनं शांति कर्मसु वन्यो वायौ प्रदीप्तेषु खे पुनर्नोभ येष्वपि. It is appropriate to travel for peaceful purposes during the flow of the earth or water element, for difficult and dynamic actions during the flow of air or fire element, and for neither of the two during the flow of the ether element. हे पण आपण बघितलेलं आहे, झालेलं आहे. ऑलराईट. जीवने शास्त्रम बंधिया जीवनैव विकासयेत जीवेन प्रक्षिपेच्छस्त्रम युद्धे जयति सर्वदा. The person who holds a weapon in the same hand as the active swara, who uses it with the same hand, aims and throws it with the same hand, always wins the battle. जो एक्टिव स्वरा है ना, वो स्वर से जो भी करना है करो, तो सब ठीक होगा.
आकृष्य प्राणपवनं समारोहे रोहेत वाहनं समुत्तरे पदं दध्यात् सर्व कार्याणि साध्ययेत. One who draws in the prana vayu while mounting a vehicle and who puts his foot on the upper part of it obtains success in all affairs. गाडीत बसताना जो स्वर चालू असेल तो पाय आधी गाडीत टाकायचा. आपण पाय टाकून बसतो ना गाडीत, बरोबर आहे ना? ह्यांच्या वेळेला रथावर चढायचे किंवा घोड्यावर चढायचे, बट वॉट एव्हर यू आर स्टेपिंग ऑन समथिंग. ऍक्टिव्ह स्वर है, उससे स्टेप करना. अपूर्णे शत्रु सामग्री पूर्णे वा स्वबलम तथा कुरुते पूर्ण तत्वस्थो जयत्येको वसुंधराम. Flowing under the full influence of the appropriate element, an empty swara provides the advantage in war materials to the enemy. But when flowing in full strength, it increases one's fighting power to the extent that one can conquer the earth single-handed. Okay, जर न्यूट्रल स्वर चालू असेल, सुषुम्ना चालू असेल, दोन्ही नाकपुड्यांमधनं श्वास वाहत असेल, तर तुम्ही हारलाच समजा, कारण समोरचा जिंकणार आहे. राईट. पण जेव्हा स्वर पूर्णतः फुल फ्लो मध्ये असेल तेव्हा मग तुम्ही जग जिंकू शकता. या नाडी वहेत चांगे तास्यामेव मेवाधिदेवता सम्मुखे पद दिशा तेषां सर्व कार्य फलप्रदा. When the swara flows with the appropriate nadi and the presiding deity and the proper direction are on the same side, all desires are fulfilled. स्वर करेक्ट पाहिजे, तत्व करेक्ट पाहिजे, दिशा करेक्ट पाहिजे, तर मग प्रिसाइडिंग डेटी म्हणजे तत्वच. हे तिन्ही गोष्टी, दिशा आणि तत्व आणि स्वर जर करेक्ट असतील तर 100% सक्सेस. आदौ तू क्रियते मुद्रा पश्चाद्युध्वं समाचरेत सर्प मुद्रा कृता येन तस्य सिद्धिर्न संशय. One should initially practice mudra and then start fighting. The person who does सर्प मुद्रा obtains success without doubt. आता बघायला लागेल हे सर्प मुद्रा म्हणजे ह्यांची कुठली मुद्रा आहे. म्हणजे युद्ध चालू करायच्या आधी सर्प मुद्रा करावी असं हे म्हणतात आणि मग युद्ध करावा. चंद्रप्रवाहे प्यथ सूर्यवाहे भटा समायन्ति च योद्धु कामाः समीरण तत्व विदान प्रातितो या शून्यता या प्रतिकार्य नाशिनी प्रतिकार्य नाशिनी. If all brave fighters with the desire to fight go to war either during the lunar or solar swara, when the air element is in force, then it is auspicious. कुठलाही योद्धा जेव्हा युद्ध करायला जातो तेव्हा स्वर त्याचा चंद्र किंवा सूर्य असू दे, पण तत्व जर वायू असेल तर मग 100% त्याला, तर ते त्याच्यासाठी शुभ आहे. चंद्र असू दे स्वर किंवा सूर्य स्वर असू दे, पण तत्व वायू पाहिजे तर मग ते शुभ आहे. इफ द क्लोज स्वरा इज फॉलोड इन्स्टेड डिस्ट्रक्शन एन्श्योर. आणि स्वर जर जो बंध आहे तो स्वर जर फॉलो केला गेला तर 100% डिस्ट्रक्शन. याम दिशम वहेत वायुर्युद्ध तदिद्रशी दापयेत जयत्वेत्येव न संदेह शुक्रोपी युद्ध चाग्रतः. The battle should be forced to be fought on the side on which one swara is flowing. Thus one will win without any doubt, even if Indra is opposing one. बापरे, देवों के देव इंद्र देव आ गए अगर यहाँ पे देव, तो वो भी आ गए तो भी मतलब you will still win, you know. अगर तुम जिनके साथ युद्ध कर रहे हो उसको अपने जो स्वर चालू है उस साइड में रखते हो अगर, तो फिर इंद्र भी कुछ मदद नहीं कर सकता उनकी और तुम 100% सक्सीड होगे. यत्र नाड्याम वहे द्वायुस्त काय ग वहे द्वायुस्त
दगे प्राणमेवच आकृष्य गच्छेत करणांत जयत्येव पुरंदरम. काय वाचलं मी? बरोबर वाचलंय. One should go to the battlefield after drawing the prana up to the ear on the side of the active swara. Then one will definitely conquer Indra. Okay. तर श्वास जो आहे ना, स्वर जो आहे तो कानापर्यंत घेऊन जावं असं म्हणतात. म्हणजे काय? ऑन द साइड ऑफ द ऍक्टिव्ह स्वर. काय Up to the सुचतंय ear. का काही? हा, काय सुचतंय का अर्थ? नाही, वरती तर आकृष्य गच्छेत कर्णा म्हणजे कानाचा वरती आहेच आहे. हा कर्णांत हा, म्हणजे कानापर्यंत. ह्याला जरा स्टार मार्क करा, आपण बघूया. प्रतिपक्ष प्रहारेभ्य. म्हणजे तिरका नाही ना? नाही नाही. ड्रॉ द प्राणा अप टू द इयर असं म्हणतात ते. हो. प्रतिपक्ष प्रहारेभ्य पूर्णांगम योभिरक्षति न तस्य रिपुभिर्ष वीर शक्ती. वीरशक्ती. वीर शक्ती. हा, बल शक्तिर्बलिष्ठैरपि हन्यते. हन्यते. During battle, one who protects the side of the body corresponding to the active swara when assaulted by the enemy becomes so strong that even powerful enemies cannot defeat him. आयला, डावा स्वर चालू असेल आणि तुम्ही डावरे नसाल तर मग कसं करणार? व्हॉट एक्झॅक्टली? म्हणून आपल्याला सरांनी आवश्यक तेवढं ज्ञान दिलेलं आहे की आपण ते बीटा गॅमा मध्ये जाऊ नये. हा, आपण हे अल्फा मध्येच कसं राहू, हा, नाही पण एवढंच ज्ञान दिलंय सरांनी आपण आपल्याला. हवरट आहोत. दिल मांगे मोर, दिल मांगे मोर आहे ते मोर. आपलं. येस, ऑल द टाइम दिल मांगे मोर. ऑल राईट. अंगुष्ठ तर्जनी वंशे पादांगुष्ठे तथा ध्वनिः युद्धकाले च कर्तव्यो लक्ष्य युद्ध जयो भवेत. During battle, one who can make the sound with the thumb and the upper part of the first finger or from the big toe can defeat 100,000 fighters. कुठला साऊंड, कुठली ध्वनी काढायची? हे अंगठा ज्ञान मुद्रा बनवू शकते फार फार तर याची. नाद कसा काढणार नाही माहित. निशा करे रवो चारे मध्य यस्य समीरण स्थितो रेक्षी. पण मला, मी तुला सांगू का, हे युद्ध म्हणतात ना, आपल्या जमान्याचं युद्ध म्हणजे मला कुठल्याही कंपनीचं ते CEO ची रूम असते ना, ती डोळ्यासमोर येते. आणि तुम्हाला तुमचं जे मांडायचे असतील किंवा तुमचं प्रेझेंटेशन असेल तर तुम्ही त्यांना तुमच्या जी स्वर चालू आहे ना त्या बाजूला त्यांना बसवावं, दुसऱ्या बाजूला तुम्ही उभं राहावं, तर तुमचं ऐकून घेतलं जाईल. आपण आपल्या ह्याच्याप्रमाणे अर्थ लावायचा. म्हणजे काय अगदी तिथं युद्ध म्हणजे युद्धभूमीवरचं युद्ध असं नाहीये. पण मी जे मला तर काहीच माहित नाही, मी कधीही कॉर्पोरेट वर्ल्ड मध्ये जॉब नाही केलंय, पण कॉर्पोरेटची खूप लोक काउन्सिलिंग साठी आलेली आहेत माझ्याकडे आणि त्यांच्या वर्णनावरनं इट्स ॲज बॅड एज अ युद्धभूमी. द अमाउंट ऑफ पॉलिटिक्स एंड द अमाउंट ऑफ वन मैन अप शिप, वो सब भी होता है ना, जो ऐसे ही लगता है जैसे कि युद्धभूमि ही है. निशा करे. हाँ, लैडर जाते हो ना, जैसे आप अप द लैडर जाते हो तो और भी ज्यादा रहता है ना, कंपटीशन है ना. सो बैड, सो बैड. निशा करे रवौ चारे मध्य यस्य समीरणः स्थितो रक्षेदि दगंतनी जयकाक्षी गतः सदा. One who desires victory and goes to war during the flow of either Ida or Pingla, when the air element is active, can protect his army or country borders from all direction, even while remaining stationary. एक अगर हम लोग जैसे सीज बोलते हैं ना, जब काय म्हणतात त्याला, आपण आधी किल्ल्यावर काय घालायचे, सीज टाकायचे, म्हणजे किल्ल्याला घेरून दुश्मन उभं राहायचं आणि आपण आतमध्ये जो आहे तो अडकलेला असायचा. तर तसं सीज टाकलेली असता. घेराव बोलते, घेराव जैसा. तो बिना हिले भी तुम विजय प्राप्त कर सकते हो
अगर तुम्हारा तत्व वायू तत्व है तो स्वर मला वाटतं कॉन्ट्रॅक्ट शिवाजी होतो महाराजांना हे बऱ्यापैकी ज्ञान असावं. शिवाजी महाराजांचे जर किंवा त्यांच्या बघितलं ना प्रारब्धामध्ये हे ज्ञान आलेलं असावं. हा किंवा त्यांच्यापैकी त्यांच्या भोवती जे म्हणजे प्रधान मंडळ होतं त्यांच्यापैकी कोणाला कोणाला तरी हे तरी असावं. हा त्यांना ऍडवायझर. सल्ला देणार. येस. मग पण ते एक हा. गोष्ट सांगू का, की ते आता सांग. जवळजवळ 250 सूत्र वाचून हा. झालेले. हा. जसं जसं सूत्र वाचत चाललेले तसं तसं तुमचं वाचणं इम्प्रूव्ह होत चाललेलं आहे. That is so true. I'm getting better at this. आता ब्रेन आई कोऑर्डिनेशन व्हायला लागलेलं आहे. ऑल राईट. तर इकडे हे संपतात इकडचे युद्धावरचे सूत्र. आणि आता दूत परीक्षा. ओके, दूत परीक्षा, एक्झामिनिंग द मेसेंजर. श्वास प्रवेश काले तू दूतो जलपती विच्छितम तस्यार्थः वाच्छितम तस्यार्थः सिद्धि मायाति निर्गमे नैव सुंदरी. If a messenger should speak about a desire, at the time of inhalation it will be fulfilled, oh beautiful one, but at the time of exhalation it will be not. तो जो भी मांगना है तो सांस लेके मांगो. श्वास छोड़ के अगर कुछ मांगोगे तो म्हणजे एका अक्षरशः 4-5 सेकंदात मागावं लागेल जे काही मागायचं असेल ते. तर तुमचं ऐकून मांगने तक सांस छूट जाती है. छूट जाता है वही तो. तो एट द टाइम ऑफ एक्सहेलेशन नहीं, अभी इनहेलेशन के टाइम बात कैसे करेंगे. इसलिए हमारा आधा अधूरा अगं, रह जाता है. म्हणून हरिहरांसारखे लोक असतील ना ग हा. तसंही एका श्वासात. Yes. While at the time of the swara entering into the nostril, if the messenger comes and expresses about his desired object, it will be fulfilled. Not at all at the time of exit. असं ते म्हटलंय. Next. मग आपण कुंभक धरूया, नाही ते कुंभक धरून कुंभक चालूया. धरून मग धरलं तर बोलणार हा. कसं. लिहून नाही आणावं लागेल. ऐकायचंय फक्त आपल्याला ना, मेसेज ऐकायचा आहे आपल्याला, धरूनच काय बोलायचं. Yeah, that is true. लाभादिन्यपि कार्याणि पृष्ठानि कीर्तितानि च जीवे विशति सिद्धयन्ति हानि सरणे भवत. All actions related to gain etc. questioned or explained at the time of inhalation are successful. During exhalation one only gets losses. आता इथे ना थोडस त्यांनी एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. मी थोडस ते वाचते म्हणजे आपल्याला काहीतरी अर्थ लागेल इकडे. सो हे कुठलं वाचलं मी आता. नरे दक्ष नाही वाचलं ना. नाही परच हा. 247. हा, ह्याच्या नंतरच वाचते. नरे दक्ष स्वकीया च स्त्रियां वामा प्रशस्त्यते कुंभको युद्धकाले च तिस्रो नाड्या स्त्रही गतिः. The right swara is auspicious for men and left is auspicious for women. At the time of battle, no swara kumbhaka is best. Okay. In this manner, there are 3 nadis and 3 directions of flow. ह्याला जरा एक्सप्लेन केलेलं आहे हे बघूया. The acts of benefit asked for or narrated while the swara is in man his own right side is preferable, in woman the left one. At the time of warfare the retention is preferable, thus there are 3 nadis and 3 gates. गती. आता आपलं युद्ध म्हणजे आता आपण भांडलो तर नवरा बायको भांडतो आपण, तेव्हा आपल्याला हे जर चालू असेल ना तर कमी कदाचित सुषुम्ना चालू असेल तर कदाचित कमी भांडण होईल असं वाटतंय. नोट. In man, the right one, in woman, the left one are favorable and preferable. The same is the case with medicine. Ayurveda enjoins the physician to read the right hand pulse in man and left hand pulse in woman in general. हा, बायकांची नेहमी डाव्या हाताची नाडी तपासली जाते आणि पुरुषांची उजव्या हाताची. आणि इवन हात बघताना पण ज्योतिष बघताना पण. The reason is that the kurma, the symbolic and mystic that is situated in man and woman differs in position. दोघांमधलं कुर्माचं स्थान वेगळं आहे.
In woman, it is with the head below. In man, it's with the head above. Therefore, there is opposition in both. पुरुषांमधला कुर्मा जो आहे, कासव, त्याचं डोकं वर असतं आणि स्त्रियांमधलं जे आहे त्याचं डोकं खाली असतं. This again symbolizes the downward apex and the upward apex triangles corresponding to प्रकृती and पुरुष. माहितीये ना, प्रकृतीचं चिन्ह वरती खाली. खाली टोक, त्रिकोणाचा हम्म. टोक खाली, आणि पुरुषांमध्ये त्रिकोणाचा टोक वरती, पुरुषमध्ये, प्रकृती आणि पुरुष मधला. Figuratively represented in the hexagon, especially in the श्रीयंत्र in तांत्रिक ट्रेडिशन. श्रीयंत्रामध्ये दोन्ही मिक्स होतात ना, क्रॉस होतात एकमेकांना, स्टारचं साइन येतं. The Jews have the same hexagon, an ancient traditional religious symbol. In Ayurveda, again, this principle is used in a different way. It is stated that the upper portion above the nabhi is broader in man, while the portion below navel is broader in woman. बरोबर आहे ना? स्त्रियांचा कमरेचा भाग चौडा असतो, पुरुषांचा खांद्याचा भाग चौडा असतो. This principle of opposition of male female fulfilling each other has been observed in innumerable ways. To cite a few, for example, a typical position for husband and wife for sexual union specified with a purpose of begetting a child is that the man be up and the woman be down. ओके, संभोगाच्या वेळेला आपण पुरुष वर आणि स्त्री खाली असते, खास करून मूल हवं असेल तर हे उदाहरण त्यांनी दिलेलं आहे की मेल फिमेल मध्ये कासवाची जी पोझिशन आहे ती. ऍज अ प्रोग्नोस्टिक कन्सिडरेशन ऑफ डेथ, swelling is one of signs, indicatory signs. If swelling is in the upper portion in the woman and lower portion in man, they are said to have bad prognosis. याने they might not recover, they might die, because in normal condition of swelling it is exactly opposite. स्त्रियांना पायामध्ये सूज येते आणि पुरुषांना वरच्या भागेमध्ये, अगदी नाभीच्या वर, म्हणजे हृदयाची सूज पासून काही असू शकते. पुरुषांचं माझ्या मते सगळ्यात जास्त सूज त्यांच्या डोक्यात असते. ऐकणारे पुरुष भांडतील याची. कुठली नाडी चालू आहे ते बघून म्हणा, म्हणजे भांडण होणार नाही. उनका सर फुला हुआ होता है. And so that अगर उल्टा हो गया तो समझ लेना मौत नजदीक है. अच्छा, एवढंच एक्सप्लेनेशन त्यांनी दिलेलं आहे. ओके, आता पुढचे वाचते, 2-3 आहेत पुढचे अजून. काय वाचलं मी? कुंभका. ओके. हकारस्य सकारस्य विना भेदम स्वरः कथम सोहम हंसपदे नैव जीवो जयति सर्वदा. How can there be any knowledge of the swara without the knowledge of the symbols ha and sa? Repetition of the mantra soham and hamso always leads to success. तर स्वर ज्ञान घेतोय तर सोहमचा जाप झालाच पाहिजे, किंवा हमसा कसंही. शून्यांग गम पुरितम कृत्वा जीवांगे गोपयजयम जीवांगे घात माप्नोति शून्यांगम रक्षते सदा. By inhaling fully through the closed swara and retaining through kumbhaka, one should guard victory to come through the active swara. This strategy is necessary because affliction comes on the side of the open swara and the closed swara always protects. जे काय व्हायचंय ना, ऍक्शन जी काय व्हायची आहे ती चालू स्वर जो आहे ना त्या बाजूनी होते, आणि दुसरा स्वर जो असतो ना तो बंद असतो. बंद असतो म्हणजे तो घात होत नाही. सो आघात तिकडनं येत नाही, म्हणून ते असं म्हणतायत. 250 आहे ना. ते असं म्हणतात, द साइड दॅट इज एम्प्टी बी फिल्ड फुल्ली अप and should one protect the side that is full, and then there would be victory. If on the other hand the empty side is protected, he gets defeated all the while. कळलं का कोणाला काय ह्याच्यातलं? कुठलं वाचलं आता आपण? 50. आता मी कुठलं वाचलं? हरवलं माझं. 250 ना. हो, 250 वाचते. शून्यांग पुरितम. 177 पेजवर, 177 लास्ट.
या By inhaling fully through the closed swara and retaining through kumbhak. हा मी पान फिरवलं ना म्हणून हरवलं ते. This strategy is necessary because affliction comes on the side of the open swara and the closed swara always protects. Inhaling fully through the closed swara and retaining through kumbhaka, one should guard victory through the active swara. So जो स्वरा रिकामा आहे किंवा बंद आहे तो बंद करून कुंभक धरायचा आणि दुसऱ्या नाकपुडी नी ऍक्शन जे काय ऍक्शन येते ती दुसऱ्या बाजूनी येणार आहे. आय एम नॉट व्हेरी क्लिअर व्हॉट दे आर सेइंग अँड भावसारांच्या पुस्तकामध्ये पण काय क्लिअर दिलेलं नाहीये. त्यांनी सुरुवातच केली आहे त्याप्रमाणे जो बंद स्वर आहे त्याच्यातून त्याला भरायचा त्याला भरायचा. भरायचा आणि मग कुंभक करायचं म्हणताय हं. किंवा त्याला One should भरून guard घ्यायचं victory. असं म्हणतायत ते. एनिवे चलो पुढे सरकूया. हे काय आपण खूप युद्धाला जाणार नाही आहोत ते चुके. वामे वा यदी वा दक्षे यदी पृच्छती पृच्छकः पूर्णे घातो न जायते शून्ये घातम विनिदर्शते. If a messenger asks about war, whether when either in lunar or solar swar is fully flowing, it indicates no loss. But if it is closed, then destruction is certain. I think we will just let it go. बरं पुढचं आता खंड चालू होतोय तो शरीरे घात स्थानानी. त्याचं टॉपिक आहे शरीरे घात स्थानानी, टाइप्स ऑफ इंजुरी. भूतत्वे नोदरे घातः पदस्थानेम्बुना भवत उरुस्थाने ग्नि तत्वेन करस्थाने चे वायुना. If the earth element is predominant at the time of a question about war damages, then there will be an injury in the stomach. पृथ्वी प्रश्न विचारताना युद्धाबद्दलचे प्रश्न विचारताना किंवा चौकशी करताना पृथ्वी तत्व असेल तर पोटाला घात आहे, जल तत्व असेल तर पायाला घात आहे, अग्नी तत्व असेल तर मांड्यांना घात आहे आणि वायू तत्व असेल तर दोन्ही हाताला घात आहे. द इंजुरीज विल बी ऑन दोज प्लेसेस असं त्यांचं म्हणणं आहे. प्रश्न म्हणजे विचारताना दुर्योधन जेव्हा गांधारीला भेटायला गेला तर तेव्हा त्याचं असं काहीतरी झालेलंच नाही म्हणून त्याच्या मांड्यांवरती वार झाला. घात झाला. हो त्याला फुल प्रोटेक्शन साठी ती कवच देणार होती पण त्यांनी त्याला कृष्ण आले ना मध्ये आणि म्हणाले असं नागडा कसं जाशील तिच्या समोर, कसं जाशील तेच हा तेच. म्हणून त्याला लंगोट बांधायला लावली. या सो दॅट इज मे बी या समथिंग लाईक दॅट. शिरसी व्योमतत्वे च ज्ञातव्यो घात निर्णयः एवं पंचविधो घातः स्वरशास्त्रे प्रकाशितः. Similarly, if the ether element is in force, injury comes to the head. In this way, there are 5 types of injuries according to Swarodaya Shastra. So 5 आणि आकाश तत्व असेल तर डोक्याला मार लागेल असं 5 प्रकारच्या इजा होऊ शकतात किंवा घात होऊ शकतात, आघात होऊ शकतात. हवेवर युद्धकाले यदा चंद्र स्थायी जयति निश्चितम यदा सूर्यप्रवाहस्तु यायी विजयते तदा. If during the battle the lunar swar flows, the ruler of the home country is undoubtedly victorious. युद्ध करताना म्हणजे शत्रू माझ्यावर युद्ध करायला आलेला आहे, ओके, माझ्या देशामध्ये, आणि जर माझा चंद्रस्वर वाहताना मी युद्ध केलं तर मी जिंकणार एवढं ते म्हणतात. आणि चंद्रस्वर सूर्यस्वर जर वाहत असेल then the army of the other country is victorious. तर मग आपण हारणार. आलं ना लक्षात. जय मध्ये तू संदेहे नाडी मध्यम तू लक्षयते सुषुम्नायां गते प्राणे समरे शत्रु संकटम. If there is no any doubt about victory, one should check the flow of prana in the middle nadi. सुषुम्ना मधनं कुठला प्राण वाहतोय का हे चेक करावं. If sushumna is flowing, then there is danger from the enemy in the battle.
सुषुम्ना असेल तर मग तुमचा शत्रू तुमच्यावर मात काय कदाचित प्राण पण तुमचा घेईल असं. यस्याम नाड्याम भवेच्चारस्ताम दिशम युद्धी संश्रयेत तदासौ माप्नोति नात्र कार्या vicharana. If a person takes shelter or makes his base during a battle in the direction of the active swara, then he gains victory. There is no need to give it a second thought. कुठे ज्या नागपुडीत जो स्वर चालू आहे ना त्या दिशेला आश्रय घ्यावा तर मग नक्कीच जय मिळेल. यदि संग्राम काले तू वाम नाडी सदा वहते स्थायिनो विजयम विद्याद्री पुवश्या दयोपी च. If the lunar nadi flows continuously at the time of battle, the invaded side will gain victory and the enemy will also be captured and kept under control. विजय तर मिळेलच पण शत्रू पण हाताशी लागेल, पळून नाही जाऊ शकणार. ओके, चंद्रस्वर जर कंटिन्युअस वाहत असेल तर. यदि संग्राम काले तू सूर्यस्तु व्यावृत्तो वहेत तदा ययी जयम विद्यात्स देवासुरमानवे. If during the battle the flow of the solar swara becomes non-continuous or ceases, then the invader will gain victory. सूर्यस्वर चालू असेल आणि तो थांबला तर मग समोरचा जिंकणार आहे. This is true for the मानवास, देवास and असुरास. तिघांसाठी हे खरं आहे. मानव असो, असुर असो किंवा देव असो, कोणाचंही युद्ध चालू असो. रणे हरती शस्त्रुस्तम वामायाम प्रविशेन्नर स्थानम विषुवचारेण जय सूर्येण धावता. One who enters the war during the flow of his lunar swara will be captured by the enemy. So युद्धामध्ये अप्रोच करताना सूर्यस्वर पाहिजे, युद्ध करताना चंद्रस्वर पाहिजे. जसं आपल्याला जेवताना सूर्यस्वर पाहिजे पण पचनाच्या वेळेला चंद्रस्वर पाहिजे. सेम प्रिन्सिपल इकडे दिलेलं आहे त्यांनी. मला जे समजतंय ते. If he enters during the flow of Sushumna, the enemy will capture his territory. सुषुम्नामध्ये तर त्यांनी ललकार देऊच नये कारण नाहीतर तो हारणारच आहे. If he enters during the flow of solar, then he will gain victory. पण शिरताना जर सूर्य नाडी चालू असेल तर किती ना महाभारताचं एक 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 डोळ्यासमोर येतं. अभिमन्यूचं अचानक डोळ्यासमोर आलं की काय त्याचं सुषुम्ना वाहत असेल निश्चितच. आणि स्वर साधना तेव्हा तर लोकांना होतीच, सगळं माहिती असून हे असं असतं. ऑल राईट, शेवटचं आहे. नाही 2 आहे. युद्धद्वये कृते प्रश्ने पूर्णस्य प्रथमे जय रिक्ते चैव द्वितीयस्तु जयी भवति नान्यथा. If questions are asked about the outcome of 2 wars or of 2 fronts of wars, when the swara is fully open, then there will be victory in the war pertaining to the first question. If the swara is closed, then there will be victory in the war pertaining to the second question and not otherwise. If the person questioning one asks the question, then standing either on the full side or the empty, नाही, this is not. कुठलं वाचते मी? नाही, एक मिनिट. 260. या यदाद्वये वाचलं ना मी आता. इथे या नाही युद्धद्वये. हो, युद्धद्वये means 2 wars. नाही, if the question is asked regarding 2 battles at a time about success, युद्धद्वये, 2 युद्ध, so there would be first the victory of the one who belongs to the side of its is full. तो जो स्वर चालू आहे ना त्या बाजूनी तो प्रश्न विचारला तर येस जिंकणार, अदरवाइज द सेकंड वुड बी विक्टोरियस. पण चालू स्वराच्या इथे प्रश्न नसेल तर दुसरा प्रश्न जो आहे त्याचा उत्तर हो जिंकणार असं होईल. इफ ही इज टू दॅट साइड विच इज एम्प्टी, इट वुड नॉट बी अदरवाइज.
I think I will just let it pass. रिक्त means empty. हम्म, पूर्णस्य means full, जो Correct. भरा हुआ है. एक्टिव स्वर एंड पैसिव स्वर ऐसे बोल रहे हैं ना वो. Yes, yes. हाँ, लेकिन पहला सवाल का जवाब को हाँ सक्सेस मिलेगा. पूर्णस्य प्रथम जय. दोनों ये जीतेगा या ये जीतेगा, ऐसा अगर सवाल है तो जो वन बिलोंग्स टू द साइड विच इज फुल, तो वो दो सवाल में समझो मेरा पहला सवाल का स्वर चालू था तो मैं बोलूंगी हाँ ये जीतेगा. ओके, राइट. इंडिया जीतेगी कि पाकिस्तान, अगर ऐसा हमने बोला, हाँ, क्रिकेट का गेम हो कुछ भी हो, तो मेरा चालू स्वर पहला इंडिया को अप्लाई होता है. मतलब मेरा एक स्वर इंडिया को अप्लाई होता है, दूसरा स्वर पाकिस्तान को अप्लाई होगा. तो जो चालू स्वर है वो जीतेगा. बरोबर आहे का ग? माझा तर्क असंच बरोबर वाटतंय, आहे का? असंच वाटतंय. हाँ. हा, असंच वाटतंय. हाँ, मला असं वाटतंय. हाँ, अपन क्यों अभी महाभारत करने जाते हैं? अभी अपन खाली क्रिकेट खेलेंगे. अपने को उतना ही एप्लीकेबल है. पूर्ण नाड़ी गतः पृष्ठे शून्यांगम च तदाग्रतः शून्य स्थाने कृतः शत्रुर्मिरय म्रियते नात्र संशयः. If the enemy is in that direction which is characterized by full nadi, he be made to the at the back, and if he belongs to empty side then he be made to the front side. Then the enemy dies, there is no doubt. अरे हा, मी भावसारातलंच वाचलं ना, यातलं वाचतं. If one follows the full swara at the time of going to war, the enemy will trouble him. If he starts at the time of the close swara, he will come face to face with the enemy. If he keeps the enemy on the side of his close swara, then death of the enemy is certain. All right. अजून युद्धाचे प्रश्न काही संपले नाही आहेत. अथ युद्ध प्रश्न. वामचाले समम नाम यस्य तस्य जयो भवेत पुच्छको दक्षिणे भागे विजयी विषमाक्षरः. When the lunar swara is flowing, the person whose name is simple and common or contains an even number of letters gains victory. बापरे. सिंपल अँड कॉमन कोण म्हणजे एकच नाव संजय. न बट चंद्र स्वर चालू असताना व्यक्तीचं नाव साधं आणि साधारण असेल किंवा त्याच्यामध्ये इवन लेटर्स असतील, इवन लेटर 6 अक्षरी 4 अक्षरी 2 अक्षरी असं, तर तो जिंकणार. However, if the questioner is on the right side, then the person whose name is unusual or has an odd number of letters is victorious. यदा पुच्छते चंद्रस्य तदा संधानन मादिशेत पृच्छेद्यदा तु सूर्यस्थ तदा जानीहि विग्रहम. If the lunar swar flows while questioning, then there will be compromise. If solar swar flows, then know that there will be war. हाँ, अगर चंद्र चालू है तो कॉम्प्रोमाइज हो जाएगा, समझौता हो जाएगा. लेकिन सूर्य चालू है तो दोनों ललकारेंगे एक दूसरे को और युद्ध हो जाएगा. पार्थिवे च समम युद्धम सिद्धिर्भवति वारुणे युद्धे ही तैजसो भंगो मृत्युर्वार्यो नभस्यपि. If the question is asked during the dominance of the earth element, then the result will be equal for both the parties. Water element, the questioner will win. Fire element, the questioner will lose, face destruction or injury. And during the air and ether element, the questioner will die. प्रश्न विचारणारा जो आहे ना, पृथ्वी तत्व जर चालू असेल, कोणाचं उत्तर देणाऱ्याचं, हा, प्रश्न विचारण्याचं नाही. जर प्रश्न विचारला गेल्यावर समजा मला विचारलंय, माझं पृथ्वी तत्व चालू असेल तर दोन्ही पार्टीला ड्रॉ बोलते ना आपण, वो होगा. जलतत्व चालू असेल तर मी जिंकणार, म्हणजे विचारणारा जिंकणार. अग्नितत्व चालू असेल तर तो हारणार. आणि वायू किंवा आकाश तत्व असेल तर उसका राम नाम सत्य है, खत्म हो जाएगा वो. He will die. इसलिए वो क्वेश्चन पूछने से पहले पूछना चाहिए कि आपका कौन सा चालू है. नहीं तो चुपचाप. हाँ, थोड़ी देर मैं रुक जाती हूँ, बाद में सवाल पूछती हूँ. अपने जैसे पूछेंगे.
आधा उसने अधूरा खुद के ज्ञान। भी स्वर चेक उसने खुद के स्वर चेक करने चाहिए, हाँ। तभी पूछने चाहिए। नहीं, और नहीं तो आधा अधूरा ज्ञान रखने वाले हमारे जैसे आधा हमारे शानपणा जैसे अर्ध शानपणा करेंगे. आपण आपण सरांना जर आपले क्वेश्चन विचारताना पण हा विचार करायला पाहिजे. हो. आपलं कुठलं तत्व चालू कुठलं आहे. चाललंय. सरांचं तर आपल्याला माहितीये, त्यांचं चंद्र हं. असेल तरच उत्तर देतात, सूर्य असेल तर उत्तर देत, सुषुम्ना असेल तर बिलकुल उत्तर देत नाही. बिलकुल. आणि सर उत्तर का नाही देत, सर उत्तर का नाही देत. निमित्ताद्वा वो फोर्थ लेवल पे ढकल देते हैं. फोर्थ लेवल में देखेंगे. त्या बघू. दिवशी माहितीये 3ऱ्या लेवलचा जेव्हा लेक्चर हे चालू झालं ना, थेअरी हा, पार्ट संध्याकाळी, हा, तेव्हा त्याच्यात मग ती एक ज्या मुलीचं सरांनी फॉरवर्ड केलंय, हो, तर सर सगळं सांगतात सुवर्णा. की हा. सुवर्णा, हा हा. सुवर्णा, हा. सर सगळं सांगत होते की मुक्त होण्यासाठी हे साधन साध्य वगैरे वगैरे सगळं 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 सांगून झाल्यावर तिने सरांना विचारलं, पण सर तुम्ही जे सांगितलं होतं 3 विश मागा, त्या बोलायच्या कधी? सर म्हणतात, जाऊ दे म्हणे, मी मुक्तीकडे नेतोय, ही अजून भौतिकतेत अडकले, ते पूर्ण करूया आपण आधी आणि मग मग पुढचं करूया म्हणे. मग पण तिने सोडलं नाही, तिने ऐकून घेतलं. हो ना. कुठलं ऐश्वर्य, आरोग्य वगैरे वगैरे सगळं सगळं आणि रिपीट ते केलं असेल. 3 विश सांगतात ना ते हो. आपल्याला सुरुवातीलाच, 3 तीन विश इच्छा. तुम्ही मनात हो. ठेवा म्हणून, हो. ज्या आता लवकर पूर्ण व्हायला पाहिजेत. हो. आणि आपल्याला मेडिटेशन मध्ये काही सांगत नाहीत ते कधी नाही. आपण हे करायचं ते. तर ते तिने त्या ह्याच्यात त्यांच्या पाठी लागून ऐकून घेतलं. हो ना. बरोबर आहे. हे नाही कळलं, पाहिजे ते नाही मिळालं तर मोक्ष कुठे होणार आहे. आणि पेपरवर लिहून फायदा काय? हो वरून ना. सांगतायत व्हिज्युअलाइज करा. निमित्ताद्वा प्रमादाद्वा यदा न ज्ञायते निलः पृच्छाकाले तदा कुर्यादिदं कुर्यादिद. यत्नेन बुद्धिमान. If out of carelessness or for any other reason one does not know which swara is flowing at the time of an inquiry into the future, an intelligent person should carefully do the following. ओके. स्वर जर माहिती नसेल, मला तर साधं साधं डोळ्यात कधी कधी माहितीये असा अनुभव होतात. आपण कुठल्याही काउंटरवर इन्क्वायरीला जातो ना, बैंक असो, बस स्टैंड असो, काही असो, इंक्वायरीला, तो वो अपने को ध्यान ही नहीं देते हैं. आपके साथ हुआ है ऐसा अनुभव? हा. इग्नोर एसटी मारतात. स्टँडच्या ह्याच्यावर तर खूप हा, हो, डायरेक्ट खूप वेळा इग्नोर होतं. मानतात आपल्याला. नाही, मी विचारलं होतं एकदा, मी काय अदृश्य आहे का? मग काय? म्हणजे इग्नोर बघितलं. मारतात ना. हा, मग असं हम्म. असेल की आपल्याला आपला स्वर माहिती नाही पण तरी सुद्धा आपल्याला इन्क्वायरी करायची आहे, तर मग ह्या पुढच्या गोष्टी लक्षात ठेवाव्या असं ते इकडे म्हणतायत. निश्चलाम धारणाम कृत्वा पुष्पम हस्तानी पातयेत पूर्णांगे पुष्प पतनम शून्यम वा तत्परम भवेत. Holding the mind steady, drop a flower from the hand. The flower will fall to the side of the flowing swara and therefore the other side will be the empty one. अच्छा, स्वर ओळखता आलं तर फुल, वो मला तर ओळखता, ते हा. मराठी पिक्चर मध्ये मी बघितलंय, देवाला फुल वाहिलं ना की ते असं पडतं का तसं पडतं. कौल किंवा मागणे, त्याला कौल मागणे. हा, कौल मागणे या या म्हणतात. या हा. समथिंग लाईक दॅट दे शो. हा, तर जर वाहता स्वराच्या बाजूला फुल पडलं तर मग विचारा, आणि नाही पडलं तर गप्प बसा. आय सपोज दॅट इज द मीनिंग. ओके. होल्डिंग द माइंड स्टडी, ड्रॉप अ फ्लावर फ्रॉम द हँड. द फ्लावर विल फॉल टू द साइड ऑफ द फ्लोइंग स्वरा अँड देअरफॉर द अदर साइड विल बी द एम्प्टी वन. जर ठरत हे नसेल स्वर कुठला चालू आहे हे तर ओळखायचं. कुठलं चालू स्वर, आहे हे हा, ओळखण्यासाठी. म्हणजे Correct. आता नवीन पण एक, त्यावेळी माइंड स्टेडी पाहिजे आपल्याला. हा, आणि नाही एक ते काय, नवीन एक holding लांब the श्वास mind घेतला, एक लांब श्वास घेतला की माइंड स्टडी होऊन जातो. That is आणि not an दुसरं issue. एक नवीन, बाहेर जाताना फुलं घेऊन फिरा. हो, फुलं घेऊन. सेम मैं वही बोलने वाले. नाही तर स्वातीच्या बागेत बघा, नक्की एखादं मिळेल. बस स्टैंड में जाके फूल लेके
अरे वो जमाने में फूल पहना करते थे वो। अभी अपन सब ऐसे ही फिरते हैं। देखा है अभी भी साउथ में एक सर नहीं मैं वही दिखेगा बोलने तुमको थे। फूल के बगैर। फूल तो हाँ, डालना साउथ में ही ज्यादा। है बालों में। आणि फुलं घ्यायची ती विकत घेऊन जावा, कोणाची उगीच तोडू नका दुसऱ्यांच्या बघितली. माझा स्वर बघायचंय खडांग ले लिया. कुठलं वाचलं मी आता परत हरवले. हा, होल्डिंग द माइंड स्टडी 266 वाचलं मी. म्हणजे धारणा करून internal fixation and retention of breath for a while. After that, one should let the flower fall down to the from the hand by itself. The side on which the flower would fall is the full side of the body, and the other is the empty one. And accordingly, would there be the result? Full असेल तर possibility, empty असेल तर impossibility. All right. तिष्ठन्नु पविश्चापि प्राणमार्कशयन्निजं मनोभगं कुर्वाणः सर्वकार्येषु जीवति. काय शब्द होता तो? भडंगम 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 कुर्वाण कुर्वाणः सर्व कार्येषु जीवति. While standing or sitting, if the person draws in his pranavayu with full concentration, he will be successful in every sphere. Man, while sitting or standing, drawing in his own prana without disturbing his mind, becomes victorious in all acts. Into bracket, similar convention is found in Kaula Vidhi, the right, the custom, or the procedure to seek supernal prognostic indication about the work to be commenced. हा, हे कौल मागण्याबद्दलच आहे हे सगळं, है ना. इथे असं क्लिअर म्हणे, न कालो विविधम घोरम न शास्त्रम न च पत्रगाह न शत्रु व्याधी चौराध्याः शून्यस्थानी शितुम क्षमः. When one is immersed in the flow of Sushumna, then even the most horrible times, weapons, snakes, enemy, disease, thief are unable to destroy or cause him suffering. Okay? सुषुम्नेमध्ये राहायला पाहिजे पण आपण. Capable of if they are on the empty side. जीवेन स्थापयेद्वायुं जीवेनारंभ येत्पनुं नुः जीवेन क्रीडते नित्यं द्युत्ते jayati sarvatha. A person who through the vital prana establishes the deity presiding over wind and then begins activities regarding playing with dice and takes pleasure in playing always becomes victorious. हे युधिष्ठिरला माहित नव्हतं का? He should have known this. ओके, तर द्यूत खेळताना आणि त्याचा आनंद घेताना वायू तत्व चालू असायला हवा असं म्हणतायत ते. Yes, that is what they are saying. Jiva Swara should establish prana. Anyway, Swara Jnana Baladagre Nishphalam Kotidha Bhaveta Iha Loke Paratrapi Swara Jnani Bali Sada. Crores of other kinds of power are useless before the strength of the knowledge of Swara. One who has this knowledge is always powerful, both in this world as well as the next. स्वर ज्ञान है तो तुम कौन से भी भू भुवः स्वः जहां भी जाओगे ना वहां पे तुम विजय पाओगे. दशशतायुक्तम लक्ष्यम देशाधिपबलम क्वचित शतकृतु सुरन्द्राणाम बलम कोटिगुणम भवेत. Some possess the strength of 10 people, some of 100, some of 1,000, some of 100,000, and some are equal in strength to the king of the country. But म्हणजे king of the country का strength is more than 100,000. But the strength of the person who has knowledge of the swara has the crore times the strength of 100 इंद्रिया. स्वर ज्ञान अगर है तो तुम 100 इंद्रिय से भी इंद्रिय नहीं, सॉरी 100 इंद्रदेव से भी तुम्हारी शक्ति ज्यादा होगी. यहाँ पे ये खत्म हुआ. अभी क्या है? स्वर संदेह
स्वर विनिश्चय असं 2 नावं दिलेली आहे या खंडाची. स्वर संदेह आमच्या ह्याच्यात काहीच नाव नाहीये. काहीच इकडे नाही. नाव नाहीये. हम्म. स्वर संदेह आणि दुसरं हे नाही ग, ते झाले स्वर संदेह वाचून. स्वर संदेह सुरू झाला 265 ला 71 ला संपलं. आणि 71 ला संपलं. हो. हम्म. स्वर संदेह नाव दे त्याला, किंवा स्वर विनिश्चय स्ट्रोक देऊन हे किंवा हे नाव, असं 2 नावं दिलेली आहेत. आता आता जो खंड आहे त्याचं नाव आहे अथ यमयुद्धे मनुष्याणाम जय प्राप्त्युपायः. अथ एक शब्द आहे, यमयुद्धे हा दुसरा शब्द आहे, आणि पुढचा शब्द सलग आहे. त्याच्यामध्ये काय आहे, ली मनुष्या नाम, णाच्या वरती डॉट, जय प्रा प अर्धा त अर्धा यू, प्राप्त्यू पायः, यच्या बाजूला 2 डॉट. झालं. हा. म्हणजे यमावरती विजय कसा मिळवायचा, मिळवायचा, युद्धातलं झालं आता हे. श्रीदेवी उवाच परस्परं मनुष्याणां युद्धे प्रोक्तो जयत् सत्वया यमयुद्धे समुत्पन्ने मनुष्याणां कथं जय. Devi said, you have explained about success in war between human beings, but what if one is to face battle with the Lord of Death? How will humans be victorious then? यमराजाला कसा हरवावं हा प्रश्न तिने विचारला. ईश्वर उवाच, देव म्हणाले, ध्याये देवम स्थिरो जीवम जुहुयज्जीव संगमे इष्टसिद्धिर भवेत् तस्य महालाभो जयस्तथा. Ishvara said, one who meditates upon God with a still and undisturbed mind, and who submits the oblation of his vital breath in kumbhaka, that is, stops his pranavayu, has his desires fulfilled and gains immense benefit and victory. एकच उपाय आहे, कुंभका. संपलं. समाधी अवस्था आणि श्वासाचा कुंभ. निराकारच मुत्पन्नम साकारम सकलम जगत तत्साकारम निराकारम ज्ञानम भवति लक्षणात. द होल वर्ल्ड लक्षणात. द होल वर्ल्ड तत्क्षणात. ओके, तत्क्षणात. The whole world of forms has originated from the formless God. By the practice of oblation as explained above, real knowledge of the world of forms and the formless Supreme Lord comes instantly. म्हणजे manifest and unmanifest world दोनों का अगर नॉलेज हमको चाहिए है तो हमने समाधि अवस्था में कुंभक करने को सीखना चाहिए. श्वास ना के बराबर, वो सर बोलते रहते हैं ना के बराबर. श्वास शून्य. आणखीन एक माहितीये, म्हणजे आपल्याला जैन सर म्हणायचे बघ, कुंभक कधी करतो, जेव्हा आपण कम्प्लीट कॉन्सन्ट्रेशनने काम करत असतो. हो, त्यावेळेला कुंभक होतो. माइंड फुल्ली कॉन्सन्ट्रेटेड असतो ना, तेव्हा त्या कुंभक होतो. अवस्थेत जसं सुईमध्ये दोरा घालताना दोरा आपण श्वास घालायचा. धरून ठेवतो, पण ते आपलं क्षणासाठीच फक्त ते असतं. आणि ते आंतरकुंभकच असतं. ते काही बाह्य कुंभक वाटत नाही, मला. त्याच्यामध्ये बाह्य कुंभक नसतो. बरोबर, आंतरकुंभकच असतं ते. तो जाणीवपूर्वक नसतो ना. हो, आपोआप होतो. आपोआप. The whole formal world has been created out of the informal, but in meditation the formal. आता फॉर्मल शब्द किती विचित्र वापरलाय त्यांनी इकडे. फॉर्म, आकार आणि निराकार या दोन्हीचं ज्ञान आपल्याला मिळू शकतं असं म्हटलंय. देवीचे प्रश्न काय संपले नाही. ती पुढे म्हणते, श्रीदेवी उवाच नरबुद्धं च यमयुद्ध त्यया प्रोक्तम महेश्वर इदानीं देवानां वशीकरणकं वद. O Maheshwara, you explained the technique for victory in the fight with men and death. Yamraja, now O God of gods,
kindly tell me about the science of captivation. Having you have spoken about human fight and fight with Yama. Now tell me about captivating, मतलब वशीकरणचं ज्ञान तिला हवंय. पण इथे वशीकरण म्हटलं की फक्त स्त्रीचं असतं बरं का वशीकरण. तिच्यावर तिला वश मध्ये आणणं आपल्या. सो दे हॅव ऍक्च्युअली टायटल्ड ओव्हर हिअर कॅप्टिवेटिंग वुमन, स्त्री वशीकरण असं. ईश्वर उवाच चंद्र सूर्येण चाक्रुक्ष स्थापये जीव मंडले आजन्म वशागा रामा कथितोयम तपोधने. Ishvara said, if the woman's Chandraswar is taken through the man's Suryaswara and he retains it in his Jiva Mandala, Anahat Chakra, then the woman will be captivated for the whole of her life. This is said by the ascetics. हे योगी असं म्हणतात, किंवा कथितोयम तपोधनई, तप करणारे असं म्हणतात की पुरुषाचा स्त्रीचा डाव्या स्वरातून जर श्वास पुरुषाच्या उजव्या स्वरामध्ये तो घेतो आणि तो अनाहत चक्रामध्ये त्याला स्थिर करतो, तर आजन्म ती स्त्री त्याच्या आहारी राहणार. देवा असो. जीवेन गृह्यते जीवो जीवो जीवस्य दीयते जीवस्थाने गतो जीवो बालाजी वान्तकारकः. If the woman बाला जीवांतकारक, बाला जीवांतकारक, जीवांतकारक, बाला जीवांतकारक, हे तसंच असावं. बाला जीवन लगे अर्थ बदलतोय तो. If the woman's active swara is held by the man's active swara and the man again puts that swara back into the active swara of the woman, he controls the woman throughout his life. परत त्यांनी तो श्वास तिच्या चालू स्वरामध्ये सोडावा. आयुष्यभर ती बाई त्याच्याकडे राहणार. दे ओके. आपण सगळ्या इकडे स्त्रिया आहोत, सो इट डझंट नॉट फक्त आपण कोणाला आपला श्वास देतोय त्याच्यावर लक्ष ठेवा. कोणी येऊन घेऊन जाऊ नये. रात्र्यांते याम वेलायाम प्रसुप्ते कामिनी जने ब्रह्मजीवम पिबेद्यस्तु बाला प्राण हरे नरः. The man who drinks the Sushumna Swara of the woman during the period of the last Yama, 3 hours of the night when the woman is asleep, keeps the prana of the woman captivated. Oh my God. म्हणजे 3 तास, यमचे 3 तास आहे, शेवटचा प्रहर, शेवटच्या प्रहराचे 3 तास जे आहेत, त्यावेळेला झोपलेल्या स्त्रीचं सुषुम्ना जर चालू झाली आणि तो स्वर पुरुषांनी घेतला, तर मग तिचा प्राण सदैव त्याच्या इन कंट्रोल असेल, त्याच्या कंट्रोल मध्ये असेल. अजून एखादा घेते आणि मग थांबूया. अष्टाक्षरम जपित्वा तू तस्मिन् काले गते सती तक्षणम दीयते चंद्रो मोह मायायती कामिनी. If after the period of the flow of Sushumna Swara, one recites the 8-syllable mantra Om Namo Narayana and instantly gets his lunar swara, gives his lunar swara to the woman, she develops love for him. Sushumna Swara चालू असताना स्वर चालू असताना ओम नमो नारायणाचा जप केला आणि इन्स्टंटली आणि स्वतःचा डावा स्वर जर त्या स्त्रीला दिला, तर ती त्याच्या प्रेमात पडेल. शयने वा प्रसंगे वा युवत्य लिंगने पी वा यह सूर्येण पिबे चंद्रः चंद्रम सम स भवेंत करध्वजः. If when sleeping or having sex or just embracing, the man drinks the lunar swara of the woman through his solar swara, then his charm becomes captivating, that like of a Cupid. Okay, so झोपलेली असताना किंवा संभोग करताना किंवा आलिंग देताना जर पुरुषांनी स्वतःच्या सूर्य स्वरातनं स्त्रीचं चंद्र स्वराचा श्वास आत घेतला, तर मग कामधेनु क्या बोलते वो, जो कामदेवता प्रसन्न होईल त्याच्यावर.
ओके, मला असं वाटलं की ह्याचे अजून पण 5-6 आहेत. यू वॉन्ट मी टू स्टॉप और शुड आय जस्ट फिनिश क्विकली? इट विल जस्ट टेक 5 मिनिट्स. हा खंड संपवू? हा, हो, कर संपवून लिहू टाक. खतम. ओके. हम्म. शिव आलिंग्यते शक्त्या प्रसंगे दक्षिणेपि वा तत्क्षणा दापयेद्यस्तु मोहयेत् मोहयेत् कामिनी शतम. कामिनी. कामिनी कामिनी. शतम. हा. At the time of intercourse with a woman or even during courtship, हा, दक्षिणे म्हणतात courtshipला. If the woman's active solar swara is embraced by the man's active lunar swara and he immediately incites her to reciprocate his action, then he can captivate 100 women. त्याच्यामध्ये एवढी ताकद येणार की 100 बायकांना वर तो वश मध्ये, जर तिचाच सूर्य आणि त्याचं चंद्र असेल तर. नवसप्तत्रयः पंच वारांसांगस्तु सूर्यभे चंद्रे विद्धुचतुष्ट कृत्वा वश्या भवति कामिनी. When the solar swara flows and relations takes place 3, 5, 7 or 9 times, or during the lunar swara 2, 4 or 6 times, the woman becomes charmed and subservient. Solid. परत तिथे ऑड आणि इवन. ऑड हा. आणि इवन. तर संभोग जो आहे तो जर ऑड नंबर मध्ये झाला सूर्य चालू असताना किंवा चंद्र चालू असेल तर इवन नंबर मध्ये तितक्या वेळेला संभोग केला तर मग ती स्त्री सदैव त्याची. सूर्य चंद्र सामाकृष्य संपारकांत एवढे इवन नंबर ऑड नंबर एक विशेष शक्ती असायला पाहिजे, तेच नाहीतर मी वायग्रा म्हणणार तरी होते पण घेतलेलं- वायग्रा तरी मग मी घेतलेलं असायला पाहिजे. मी तेच म्हणणार होते, पण म्हणलं नको जास्त खोलात शिरायला. सूर्य चंद्र समाकृष्य संपर्क्रांत्वा धरोष्ठयो महापद्ये मुखम पृष्ठवा वारंवारमिदं चरेत. Drawing both these solar and lunar swaras and seizing the lips of a woman like a serpent, one should kiss her half open lotus shaped mouth again and again. डावी आणि उजवी स्वरामधनं श्वास घेऊन चुंबन घ्यावा. चलो. आपरणमिति पद्यस्य यावन्नी द्वाशगत काय याव निद्रावंशगत पश्चात जागृती वेलायाम चोप्येते गलक चक्षौ. The man who keeps on kissing the lotus mouth of the woman up to the full stretch of prana until she falls asleep. Later, when it is time for her to wake up, he should kiss her on the throat and eyes. ये फ्रेंच किस क्या करेंगे यार? उससे भी और ज्यादा डिस्क्रिप्टिव यहाँ पे एक खंड है ना पूरा फूल पकड़ने का ही है. पहले पिक्चर में फूल दिखाते थे ना, ऐसा सीन आया था. नहीं, अपने यहाँ तो अपने यहाँ जो कामसूत्र लिखा गया है वो तो पूरे दुनिया में ज्ञान नहीं मिलेगा. अनेन विधिना कामी वशयेत् सर्व कामिनी इदम न वाच्य मन्यस्मिन्त्याज्ञा परमेश्वरी. O Supreme Goddess, by following these methods, a man can captivate all women. But it is my order that the method of captivation should not be divulged to any other person. Especially कहने का मतलब है जो लायक नहीं है उसको ये ज्ञान नहीं देना. ओके, जो नालायक है उसको ये ज्ञान नहीं देना. ऐसा शंकर ने ये आखिर में एक वार्निंग दे दी और यहाँ पे ये खत्म हुआ. अभी इसके बाद का जो है वो है प्रेगनेंसी. किधर गया मेरा बुकमार्क? सर मैम, सर शायद यही खंड के बारे में बताया होगा. मैं वात्सायन का भी पढ़ाई किया, लेकिन लेने का ये नहीं हो रहा है. हाँ, किसको दे? मैंने अमय को बोला, अमय बोलता है चल ना अपन सीखते हैं. मैं बोली आई डोंट माइंड, अगर सर सिखाने को तैयार है और अगर 8 जोड़ी कोई तैयार हो जाते हैं तो सीखते हैं, कोई प्रॉब्लम नहीं है. 8 भी नहीं, 5 जोड़ी ही चाहिए. 10 जन मिले तो सर क्लास लेने को तैयार है. हाँ, लेकिन सर ने बोला है कि 25 से 30 एज 25 to 30.
हम बोलेंगे ना हमारा मेंटल एज उतना ही है। डबल द 25। नहीं नहीं, चलो थैंक यू सो मच, मस्त